नमस्कार, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत। कारलं म्हटलं की सगळ्यांचीच नाकं मुरडतात। बरेच जणांना कारल्याची भाजी अजिबात आवडत नाही, पण तुम्ही जर या पद्धतीने कारल्याची भाजी बनवली तर अजिबात कारलं कडू होत नाही आणि न कारल्याची भाजी खाणारी सुद्धा अगदी बोटं चाटून पुसून भाजी खातील। तर इथे मी गावरान कारली घेतलेत। जी गावरान पद्धतीची कारली असतात तर ती आकाराने थोडीशी छोटी असतात, शक्यतो तुम्ही त्याला बुटके म्हणू शकता, आणि जास्त मोठी नसतात ती। तर ही हिरवी कारली इथे मी घेतलीत। ही कारली आता मी स्वच्छ धुवून पुसून घेतलीत। आता आपण ही कट करून घेऊया। तर भरली कारली बनवण्यासाठी कारलं कशा पद्धतीचं कट करायचं तर मी व्हिडिओमध्ये दाखवले। कारलं पूर्णपणे आपल्याला त्याचे दोन भाग करायचे नाही आहेत, फक्त त्याचा जो पुढचा भाग असतो तो थोडासा कट करून घ्यायचा आणि त्याला एक चीर मारून आतील बिया काढून घ्यायच्या। तर कारली थोडीशी निब्बर आहेत, त्यामुळे यातील बिया मी काढून घेते। जर तुमच्याकडे कोळी कारली असतील तर त्यातल्या बिया नाही काढल्या तरीसुद्धा चालतील, पण शक्यतो कारलं बनवण्यासाठी अशा पद्धतीचंच कारलं वापरावं जेणेकरून त्यामधल्या बिया निब्बर झाल्या असतील। जर तुम्ही कोवळं कारलं घेतलं तर ते फारच कडवट असतं चवीला। तर हे बघा, आतून पूर्णपणे कारलं मी पोकळ करून घेतले आणि सगळे कारले अगदी व्यवस्थित कट करून आतील बिया काढून पूर्णपणे कारली रिकामी करून घेतलेत। तर आता हे जे कारले आहेत तर त्या कारल्यांना आतून आता आपण मीठ आणि हळद चोळून घेणार आहोत, कारण मीठ आणि हळदीचा जर वापर केला तर कारलं अजिबात कडू होत नाही। आणि कारल्याची भाजी तुम्ही कोणत्याही पद्धतीने बनवा, हळदीचा वापर थोडासा जास्त करायचा। तर इथे मी अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ एकत्र मिक्स करून घेतले आणि हे कारल्याला आतील बाजूने व्यवस्थित असं चोळून लावून घ्यायचं आपल्याला। जिथून आपण चीर पाडले तर तिथून आतमध्ये व्यवस्थित असं आपल्याला हे लावून घ्यायचं आहे। अगदी चोळून चोळून लावायचं म्हणजे ते व्यवस्थित चिकटून बसतं आणि कारलं खाताना अजिबात कडू लागत नाही। तर हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आतील बाजूनी व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे। एका कारल्यासाठी आपल्याला एक चिमट भरून मीठ आणि हळद लागेल, इतकंच पुरेसं होतं। तर हे बघा, अशा पद्धतीने मी सगळी कारली व्यवस्थित मीठ आणि हळदीने चोळून घेतलेत। आता एका कढईमध्ये 1 ग्लास पाणी गरम करून घेतले मी, गॅस चालूच आहे, आणि सगळी कारली त्यामध्ये घालून आपल्याला शिजवून घ्यायच्यात। आता हे कारलं पूर्णपणे अगदी ओव्हरकुक करायचं नाही किंवा कमीसुद्धा शिजवायचं नाही, अगदी लिमिटमध्ये शिजवून घ्यायचं आहे। पाणी थोडंसं कमीच ठेवायचं, म्हणजे कारलं जास्त शिजवलं तर ते थोडंसं चवीला वेगळं लागतं। पूर्णपणे पाणी आटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे। आता याच्यावरती झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि अगदी एक 10 ते 12 मिनटामध्ये कारली व्यवस्थित शिजवून होतात। तर हे बघा, अजूनसुद्धा इथे एक 30% पाणी शिल्लक आहे, पण कारली आपली व्यवस्थित शिजून झालेत। याला मी मध्ये एकदा झाकण काढून याची बाजू पलटी करून घेतली होती, म्हणजे दोन्ही बाजूनी कारली अगदी व्यवस्थित शिजून तयार झालेत। तर आता आपण ही थंड करून घेऊया। कारली थंड होत आहेत तोपर्यंत आपण यामध्ये भरण्यासाठी मसाला कसा बनवायचा ते बघूया। तर आता मसाला बनवण्यासाठी मी 2 चमचे गावरान तीळ घेतलेत। तुमच्याकडे जे तीळ असतील ते तुम्ही वापरू शकता। तर हे तीळ मी भाजून घेतलेत। अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, शेंगदाणेसुद्धा मी भाजून घेतलेले आहेत। थोडीशी कोथिंबीर आहे, एक गड्डी लसूण सोलून घेतला आहे आणि एक 2 ते 3 चमचे मी इथं सुकं खोबरं घेतले आणि यामध्ये आपल्याला लागणार आहेत काही सुके मसाले। तर मी ते तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकताना सांगणारच आहे। हे सगळे जे मसाले आहेत तर ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया। तर आता जेव्हा भरलेल्या भाजीचा मसाला बनवता तर सगळे जिन्नस अगदी एकत्रित वाटून घ्यायचे, म्हणजे त्याची एकदम छान अशी ओबडधोबड मसाला तयार होतो आणि फार अशी बारीक पेस्टसुद्धा होत नाही। तर ज्यामध्ये आपण कारल्याला चोळून घेतलेलं मीठ आणि हळद होतं ते घातले। 1 चमचा इथं मी गरम मसाला वापरला आहे, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे। हे तिखट जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, आणि जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची असेल थोडीशी तीसुद्धा तुम्ही इथं वापरू शकता। पाव चमचा हळद घातले आणि 1 छोटा चमचा भरून मी इथं जिरं वापरले। या व्यतिरिक्त आपण कोणतेही मसाले इथं वापरणार नाही आहोत। तुम्ही चमचा बघितला छोटासा आहे, त्याच्या साहाय्यानेच मी सगळं साहित्य मोजून घेतले। हे बघा, मसाला एकदम छान असा बारीक झाला आहे। फार असा बारीक करायचा गरज नाही, अगदी ओबडधोबडच आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे। आता मसाला तयार आहे। हे कारली अजूनसुद्धा पूर्ण थंड झालेली नाही आहेत। यामध्ये मी 1 ग्लास थंड पाणी ओतले आणि हे हलकंसं चोळून आपल्याला यामधलं सगळं पाणी पिळून घ्यायचं आहे। हे बघा, अशा पद्धतीनं पिळताना कारलं तुटू नये एवढी मात्र काळजी नक्की घ्या। अगदी हलक्या हाताने दाबून पाणी याच्यातलं काढून घ्यायचं, म्हणजे जो ज्याच्यातला कडूपणा आहे तो सुद्धा निघून जातो आणि आपण जे मीठ चोळलेलं आहे त्याच्यामुळे सुद्धा कारलं अजिबात कडू होणार नाही। आता इथं मसाला तयार आहे। या स्टेजला तुम्ही याला मीठ किंवा तिखटाचं प्रमाण कितपत पाहिजे हे चेक करू शकता।
आणि याला पूर्ण मसाला कोरडा झाला आहे म्हणून मी याला थोडंसं पाणी शिंपडून मसाला ओलसर करून घेते. मसाला थोडासा ओलसर केला की कारल्यामध्ये व्यवस्थित भरता येतो. मसाला छान भिजून तयार झाला आहे. कारलेसुद्धा आपली व्यवस्थित धुवून तयार झालेत. आता आपण हा मसाला भरून घेऊया. आता ही कारली आतून छोटी आहेत पण आतल्या बाजूनी थोडीशी बुटकी असल्यामुळे पोकळ आहेत. तर यामध्ये आपण जितका बसेल तितका मसाला अगदी व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. मसाला भरल्यानंतर याला हलकंसं प्रेस करायचं म्हणजे व्यवस्थित त्याचा पहिल्यासारखा आकार येतो आणि जो एक्स्ट्राचा मसाला आहे तो सुद्धा बाहेर निघेल आणि जो मसाला आपण आतमध्ये घातला आहे तो अजिबात बाहेर निघणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने मी कारलं भरून घेते मस्तच. तुम्ही यामध्ये लाल तिखटाऐवजी हिरवी मिरचीसुद्धा फक्त वापरली तरी चालेल किंवा लाल मिरचीऐवजी तुमच्याकडे जो कुठला साठवणीतला मसाला आहे तो सुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. जर तुमच्या हातून कारलं फारच कडू होत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं चिंच गुळाचा कोळसुद्धा वापरू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने मी सगळी कारली अगदी व्यवस्थित भरून घेतलेत. आता हे कारले आपण फ्राय करणार आहोत, ते पण लोखंडी तव्यामध्ये. तळून वगैरे अजिबात घ्यायची नाही आहेत. आपण हे शिजवून घेतलेत आणि मसालासुद्धा अगदी व्यवस्थित भाजून मग बारीक करून घेतला आहे. त्यामुळे एका लोखंडी तव्यामध्ये आपण याला फक्त शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, तवासुद्धा छान गरम झाला आहे. आता यामध्ये एक मोठे 4 चमचे तेल घालून घेतलं आहे आणि तेल छान असं कडकडीत गरम झालं की हे कारलं सगळ्या बाजूनी अगदी व्यवस्थित छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजून म्हणा किंवा जास्त तेल टाकले त्यामुळे तुम्ही याला शॅलो फ्रायसुद्धा म्हणू शकता. फक्त आतला जो मसाला आहे तो व्यवस्थित गरम व्हावा आणि कारलं वरून क्रिस्पी व्हावं यासाठी तेल थोडंसं जास्त वापरायचं. तुम्ही अगदी कढईमध्ये सुद्धा करू शकता पण माझ्याकडे लोखंडी तवा आहे म्हणून मी त्यामध्येच करते. कारण जेव्हा तुम्ही लोखंडी तव्यामध्ये कारलं फ्राय करता कारण त्याची चव खरंच खूप अप्रतिम लागते. तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. आणि छान अशा बाजू पलटवून कारलं व्यवस्थित असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीत होतं, एकदम क्रिस्पी आणि गरमागरम भाकरीसोबत तर खरंच अप्रतिम लागतं. तुम्ही याला फ्रीजमध्ये 1 आठवडाभर ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. हे बघा, अगदी छान असे कारले आपले परतून झालेत मस्तच, तुम्ही बघू शकता. हे बघा, अगदी अप्रतिम दिसतंय मस्तच. आणि अशा पद्धतीने आपली इथं कारल्याची भाजीसुद्धा बनवून तयार झाली आहे. तुम्ही मस्त अशी गरमागरम भाकरी, ज्वारीची असो किंवा बाजरीची, चपातीपेक्षा भाकरीबरोबर कारल्याची भाजी खरंच खूप छान लागते. आणि कारलं खाणंसुद्धा आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. ज्यांना पित्ताचा त्रास होतो आहे त्यांनी तर कारल्याची भाजी अवश्य खावी. हे बघा, यातून हलकंसं तेल पडतं आहे म्हणजे एकदम छान असं कारलं आपलं तयार झालं आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि या अगोदर एक कारल्याची रेसिपी मी पोस्ट केलेली आहे, मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन तुम्ही चेक करा. त्या पद्धतीने सुद्धा कारलं अप्रतिम होतं. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपण पुन्हा भेटूया अशाच